आपण 15 मिनिटाचा गॅप घेतलेला आहे ना. आता परत कोणतरी पाहुणे आले आहेत. आता हळद लावायचे बरोबर. आणि आमच्या इकडचे चिल्लर पार्टी बघा. आम्ही हाय हा डीजे लागणार आहे 15 मिनिटानंतर लागणार आहे. ठीक आहे ठीक आहे आम्ही लावतो. आजी नवीन मैत्रीण केली का? आम्ही दोघी मैत्रिणी जोडीच्या हातीत पाटला तोडीच्या. मग डीजे वाल्यांच्या जागेवर बसता काय? फूलों सा चेहरा,
आता इकडे आपलं डीजेचं डान्स करून सर्व झालेलं आहे. हळदी लावून पण झाली. आता हळदी करून मी आलेलो आहे. आता पुढची प्रोसेस काय आहे आता ही? केळवण कळवण. चला आता करूया आपण केळवण.